आणि आता एक चिंताजनक बातमी आहे। बातमी कोरोनाच्या संदर्भातल्या कोरोनाच्या तिसऱ्या लाटेच्या पार्श्वभूमीवर पुढील 3 महिने महत्त्वाचे आहेत। नीति आयोगाच्या डॉक्टर वी.के. पॉल यांनी राज्यांना इशारा दिलेला आहे। ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर 3 महिने सज्ज राहण्याचा इशारा देण्यात आलेला आहे। त्याचबरोबर सणासुदीच्या काळामध्ये मार्गदर्शक सूचनांचं पालन करण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलंय। ऑक्टोबर ते डिसेंबर या काळामध्ये तिसऱ्या लाटेची शक्यता वर्तवण्यात आली असून तयारीत कुठलीही कमतरता ठेवू नये असं सुद्धा सूचना करण्यात आलेल्या आहेत। आणि संदीप, आपण जर पाहिलं तर लसीकरणासंदर्भातल्या बऱ्याच बातम्या आता येत होत्या आणि त्याच संदर्भातली एक महत्त्वाची बातमी आहे। मुंबईतील सर्व शासकीय आणि महानगरपालिकेच्या लसीकरण केंद्रांवर आज कोरोना प्रतिबंध लसीचे फक्त महिलांसाठी लसीकरण केलं जाणार आहे। तर थेट लसीकरण केंद्रांवर जाऊन महिलांना सकाळी 10:30 ते संध्याकाळी 6:30 पर्यंत कोरोना प्रतिबंधित लसीचा पहिला आणि दुसरा डोस घेता येणार आहे, अशी माहिती मुंबई मनपाने दिली आहे। दरम्यान फक्त महिलांना लस दिली जाणार असल्याने ऑनलाईन पूर्व नोंदणी बंद ठेवण्यात येईल असंही महानगरपालिकेने स्पष्ट केलं।